शेवगाव तालुक्यातील मुंगी या गावातील व्यक्तीनं अनधिकृत नळ कनेक्शन घेतल्यानं त्या ठिकाणी मुंगी गावचे सरपंच बबन भुसारी आणि ग्रामपंचायत पाणीपुरवठा कर्मचारी यांनी संबंधित व्यक्तीला सदरचे अनधिकृत नळ कनेक्शन हे नियमित करून घेण्यासाठी समजावून सांगितलं, परंतु सदर व्यक्तीनं राग मनात धरून सरपंच बबन भुसारे यांच्यावरती प्राणघातक हल्ला केला। गावाचा प्रमुख म्हणून जबाबदारीचं भान ठेवून कर्तव्य पार पाडत असतानाच गावाच्या प्रमुखावरती म्हणजेच सरपंचावरती जीवघेणा हल्ला होणं हे अत्यंत दुर्दैवी आहे। गावच्या सरपंचाचे एक प्रकारे खच्चीकरणच आहे। अशा प्रकारे गावगुंड विधायक कामामध्ये आडकाठी आणून गावाचा विकास याला अडथळा निर्माण करणार असतील तर यामध्ये सरपंचांनी योगदान कसं करायचं असा सवाल सरपंच परिषदेचे आबासाहेब सोनावणे यांनी उपस्थित केला। ब्युरो रिपोर्ट, न्यूज टुडे 24।